नमस्कार. आज आपण G86 बोरिंग सायकल फानोक मिलिंग मशीन G86 ही जी काय बोरिंग सायकल आहे जी फानोक मिलिंग मशीनमध्ये वापरली जाते. नॉर्मली डीप होल ड्रिलिंग केलेलं जर असेल तर त्या ड्रिलचं होल इनलार्ज करण्यासाठी या प्रकारची सायकल वापरली जाते. बघा, बोरिंग मशीनवर काम करायचं आहे किंवा बोरिंगचं काम करायचं असेल तर आपल्याला बोरिंग बार लागणार आहे. म्हणून हा जो काय टूल आहे हा बोरिंग बार आहे. याच्यावरती नंबर ऑफ टिप्स 1 2 3 टिप्स जर आपण बघितलं तर 3 टिप्स लावलेला बोरिंग बार आपण आहे, ज्यामुळे आपल्याला होलला जे काय आहे हे इनलार्ज करता येईल. तर बघा, ही सायकल कशी ऑपरेट होते. सगळ्यात पहिले ऑपरेशनमध्ये हा बोरिंग बार आपला सेफ पोझिशनला येतो. सेफ पोझिशनपासून इथं जी काही पोझिशन आहे ज्याला आपण इनिशियल लेवल म्हणतो, ही इनिशियल लेवलला टूल येतो. इनिशियल लेवल म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपला ड्रिलिंग करायचं आहे किंवा बोरिंग करायचं आहे, कंप्लीट होल बोरिंग करायचं आहे, या होलच्या वरच्या बाजूला टूल आपण 5 ते 10 mm वरती आणून उभा करतो झेड ॲक्सिससाठी. त्याला इनिशियल लेवल आपण म्हणतो. या इनिशियल लेवलपासून टूल आपण रॅपिडली पुन्हा आर पॉईंट लेवलला आणतो. जिथं जिथं आपल्याला ही डॉटेड लाईन दिसते, ही डॉटेड लाईन याचा अर्थ असा होतो की आपला टूल या डॉटेड लाईनच्या एरियामध्ये रॅपिडली मुवमेंट करणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपली कंटिन्युअस लाईन दिसते, हे कंटिन्युअस लाईन याचा अर्थ आहे आपला टूल या ठिकाणी फीड रेटमध्ये मुवमेंट करणार आहे. तर बघा, सेफ पॉईंटपासून इनिशियल लेवलला आपण येतो. इनिशियल लेवलला आल्यानंतर इथून टूल आपण आर पॉईंट लेवलला घेऊन येतो आणि आर पॉईंट लेवलपासून फीड रेटमध्ये टूल आपण बॉटमपर्यंत घेऊन जातो. आणि बॉटमला टूल गेल्यानंतर इथं स्पिंडल थांबतं. बॉटमला गेल्यानंतर स्पिंडल फिरणं बंद होतं आणि स्ट्रेट रॅपिडली टूल आर पॉईंट लेवलपर्यंत आणतो. किंवा सेम ऑपरेशन आपण इथून टूल रॅपिडली इनिशियल लेवलपर्यंत घेऊन जातो. अशा 2 पोझिशन्स आहे की ज्या ठिकाणी आपल्याला टूल बॉटमपासून वरती घेऊन जाता येऊ शकतो. नंबर ऑफ होल्स जर असतील तर नंबर ऑफ होल्स असताना आपला हे जे काही काम आहे हे काम करता येऊ शकतं. आणि जर समजा आपल्याला टूल G98ला आपण घेऊन गेलो तर G98ला घेताना आपली ही जी काय मुवमेंट आहे एवढी मुवमेंट वाढते, याचा अर्थ सायकल टाईम वाढतो. तर सायकल टाईम वाढू नये यासाठी आपण G99ला जर आणून टूल उभा केला तर आपला सायकल टाईम किंवा मशीनिंग टाईम कमी होऊ शकतो. तर या सायकलमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे टूल बॉटमपर्यंत फीड रेटमध्ये जातो आणि बॉटमपर्यंत गेल्यानंतर इथं स्पिंडल फिरणं बंद होतं आणि स्पिंडल फिरणं बंद झाल्यानंतर रॅपिडली टूल आपला आर पॉईंट लेवलला किंवा रॅपिडली टूल आपला इनिशियल लेवलला इथपर्यंत मुवमेंट करतो. आणि इथं टूल आल्यानंतर पुन्हा आपला क्लॉकवाईज डायरेक्शनला म्हणजे स्पिंडल रोटेशन डायरेक्शनला टूल फिरायला सुरू होतो. मग आपण प्रोग्राममध्ये 99 टाकला असेल तर या पॉईंटपासून टूल फिरणं सुरू होतं आणि आपण 98 जर टाकलेलं असेल प्रोग्राममध्ये तर या पॉईंटपासून टूल आपलं पुन्हा फिरणं सुरू होतं. तर बघा, ही जी काय सायकल आहे या सायकलमध्ये असलेले जे काय पॅरामीटर आहे हे पॅरामीटर G86 X, Y, Z, R, F आणि K हे या सायकलचा जो काय ब्लॉक आहे या ब्लॉकमध्ये सगळ्यात पहिले G86 याचा अर्थ आहे बोरिंग सायकल. आणि या बोरिंग सायकलमध्ये X आणि Y, XYचा अर्थ होतोय होल पोझिशन डाटा. याचा अर्थ ही जी काय पोझिशन आहे ही पोझिशन म्हणजे आपली ही XY आहे. त्याच्यानंतर Z, या ब्लॉकमध्ये जी काय झेड आपण आहे, झेडचा अर्थ होतोय बोरिंग डेप्थ अब्सोल्यूट. बोरिंग डेप्थ अब्सोल्यूट फीड रेटमध्ये. याचा अर्थ आपला हा जो काय वर्कपीस आहे, ही ग्रीन जी काय लाईन दिसते, ही ग्रीन लाईन याचा अर्थ आपला वर्क 0 पोझिशन आहे, जॉबचा टॉप सरफेस आहे. फीड आपली या पोझिशनपासून म्हणजे आर पॉईंट लेवलपासून फीड चालू होते, पण इथं येणारी जी काय अब्सोल्यूट डेप्थ आहे ही जॉबचा हा जो काय टॉप सरफेस आहे, ग्रीनमध्ये जी काही लाईन दिसते हा जॉबचा टॉप सरफेस आहे. या टॉप सरफेसपासून टूल आपला बॉटमपर्यंत जी काय मुवमेंट आहे ही अब्सोल्यूट, याचा अर्थ इथून निगेटिव्ह मुवमेंट आपली येणार आहे, म्हणजे इथं येणारी झेडची व्हॅल्यू निगेटिव्ह असेल. त्याच्यानंतर आर, टूल स्टार्टिंग पोझिशन अबाव द होल, म्हणजे हे जे काय होल आहे या होलच्या वरती टूल आपला फीड रेटमध्ये चालू होतो. हे जे काय डिस्टन्स आर, आपण हे जे काय डिस्टन्स घेतलेलं आहे हे डिस्टन्स आपल्याला या ठिकाणी लिहायचं असतं. त्याच्यानंतर F, याचा अर्थ आहे कटिंग फीड रेट फॉर द सायकल, म्हणजे इथून जी काय आपली फीड रेट सुरू होणार आहे या फीड रेट आपण या Fच्या समोर लिहायची असते. आणि केचा अर्थ आहे नंबर ऑफ रिपीट्स, म्हणजे आपण हे जे काय बोरिंगचं ऑपरेशन आहे हे बोरिंगचं ऑपरेशन आपल्याला चांगली सुपर फिनिश पाहिजे असेल तर 1 वेळा 2 वेळा 3 वेळा
नंबर ऑफ टाइम्स आपण त्याला त्याच पोझिशनला किंवा त्याच होलमध्ये रिपीट करू शकतो. ती जर रिपीट करायचं असेल तर आपण या केमध्ये ती व्हॅल्यू लिहितो. नॉर्मली हे ऑपरेशन किंवा हीची गरज पडत नाही. आता बघा ही जी काय सायकल आहे ही सायकल आपल्याला 1, 2, 3 आणि 4 हे जे काय 4 होल आहे या 4 होलसाठी वापरायची आहे. हा आपला जॉब आहे 4 होलचा आणि या जॉबची हाईट आहे आपली 20 mm आणि या जॉबचं सेंटर डिस्टन्स म्हणजे होलचं सेंटर डिस्टन्स 1 to 2 40 आहे, 2 to 3 हे पण 40 आहे, 3 to 4 हे पण 40 आहे आणि 4 to 1 हे पण 40 आहे आणि जॉबची ॲक्च्युअल साईज 60 आणि ही पण साईज 60 आहे. म्हणजे 60 by 60चा जॉब आहे आणि होलचं सेंटर डिस्टन्स आपलं 40 आहे. याचा अर्थ डब्ल्यू वर्क 0 हा जो काय डब्ल्यू आहे हा या डब्ल्यू पासून इथपर्यंतचं अंतर 10 आहे, मधलं अंतर 40 आहे आणि हे अंतर पुन्हा 10 आहे. तसंच या फेसपासून जर बघितलं तर या फेसपासून इथपर्यंत म्हणजे 2 नंबर येथपर्यंत अंतर 10, मधलं सेंटर डिस्टन्स 40 आणि त्याच्यावरती असलेलं जे काही अंतर आहे हे पुन्हा 10. असा आपला हा जो काय वर्कपीस आहे हा वर्कपीस आपण इथं घेतलेला आहे. या वर्कपीसचे आपण कोऑर्डिनेट इथं काढलेले आहे, पॉईंट्स घेतलेले XYZ. वर्क 0 जो काय पोझिशन आहे या पोझिशनला आपण X0 Y0 आणि Z50 म्हणजे टूल आपल्या वर्कपीसच्या वरती कुठेतरी थांबेल जेणेकरून टूल वर्कपीसला टच होणार नाही. यासाठी ही काळजी घेतलेली आहे. Z आपण हवेत घेतलेला आहे. पॉईंट नंबर 1चे जे काय कोऑर्डिनेट आहे एक्स ॲक्सिससाठी 10 आणि वाय ॲक्सिससाठी 10 कारण हे अंतर पण 10 आहे आणि हे अंतर पण 10 आहे. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 2ला एक्स ॲक्सिसचं अंतर बदलतं आहे, हे इथून इथपर्यंत 50 येतं म्हणून 50 आहे. वाय ॲक्सिसचं अंतर बदलत नाही त्याच्यामुळे आपण व्हॅल्यू लिहिलेली नाही आहे. 3 नंबरच्या पॉईंटला फक्त आपलं वाय ॲक्सिसचं अंतर बदलतं, हे 50 आहे. एक्स ॲक्सिसचं अंतर बदलत नाही म्हणून इथं डॅश घेतलेलं आहे. आणि 4 नंबरच्या पॉईंटला फक्त एक्सचं अंतर बदलतं, हे 10. वाय ॲक्सिसचं अंतर बदलत नाही कारण हे जसं जसं 50 असणार आहे. आणि पुन्हा वर्क 0 पोझिशनचे कॉर्डिनेट आपण इथे घेतलेले आहे. हे ॲब्सोल्यूट कॉर्डिनेट आहे. याचा उपयोग आपल्याला फायनल प्रोग्राममध्ये होतो. आता बघा आपण घेतलेलं हे ड्रॉइंग त्याचे हे कॉर्डिनेट आणि आपण जो काय प्रोग्राम बनवलेला आहे तो प्रोग्राम आहे फानुक कंट्रोलचा. फानुकमध्ये प्रोग्राम स्टार्टिंग कोड O123 प्रोग्रामचा नंबर एंड ऑफ द ब्लॉक. त्याच्यानंतर पहिला ब्लॉक आपण घेतोय बघा G91 G28 X0 Y0 Z0. याचा अर्थ आहे ऑटोमॅटिक होमिंग मशीन. फानुक कंट्रोलचं मशीन सगळ्यात पहिले आपण ऑटोमॅटिक होम करतोय. त्याच्यानंतरचा ब्लॉक घेतोय आपण G90 G94 G21. ॲब्सोल्यूट कॉर्डिनेट फीड इन mm/min आणि मेट्रिक डाटा इनपुट म्हणजे आपण जो काय डाटा भरतोय प्रोग्राम तयार करतोय हा मध्ये आहे. T01 D01 M08 टूल नंबर 1 ऑफसेट नंबर 1 आणि कुलंट ऑन M03 S1200 म्हणजे स्पिंडल आपलं क्लॉकवाईज डायरेक्शननं 1200 RPM फिरेल. हा इथपर्यंत जो काय डाटा आहे हा प्रोग्राम स्टार्टिंग कोड किंवा प्रोग्राम स्टार्टिंग डाटा याला म्हणतात. हा प्रत्येक प्रोग्राममध्ये फिक्स असतो. तसाच आपला इथून जो काय प्रोग्रामचा एंडिंग डाटा आहे हा सुद्धा फिक्स असतो. यामध्ये कुठलेही बदल होत नाही किंवा झाले तरी त्या जी कोड किंवा एम कोडमध्ये थोडेसे बदल होतात, बाकी त्यामध्ये मोठा मेजर बदल होत नाही. त्याच्यानंतर आपण G00 X10 Y10 आणि Z10 इनिशियल पोझिशन जी आहे ती इनिशियल पोझिशन इथं घेतलेली आहे. म्हणजे टूल आपण या इनिशियल पोझिशनला आणून उभा केलेला आहे. इथं टूल आपण आणून उभा केलेला आहे आणि त्यानंतर आपण पुढचं जे काही ऑपरेशन आहे ते ऑपरेशन करायला घेतोय. सायकल आपली G86 G98 X10 Y10 Z-25. या 1 नंबरच्या होलचे कॉर्डिनेट आपले X10 Y10 आणि Z आपण -25 घेतोय कारण जॉबची हाईट 20 आहे आणि आपल्याला आरपार बोरिंग करायचं आहे, थ्रू बोरिंग करायचं आहे म्हणून आपण यापेक्षा जास्त टूल खाली गेला पाहिजे म्हणून -25 घेतलेलं आहे. R2 याचा अर्थ जॉबच्या वरती आपण 2 mm टूल उभा करतोय आणि फीड रेट 200 mm/min ह्या प्रकारची आपण फीड घेतलेली आहे. त्याच्यानंतर पहिल्या होलचे कॉर्डिनेट झाले. हे दुसऱ्या होलचे कॉर्डिनेट इथं आपण 50 घेतलेलं आहे बघा एक्स ॲक्सिसला. त्याच्यानंतर तिसऱ्या होलचे कॉर्डिनेट वाय ॲक्सिस 50. चौथ्या होलचे कॉर्डिनेट X10 याचा अर्थ चौथ्या होलचे कॉर्डिनेट आपले आलेले आहेत. G86 सायकल आपल्याला कॅन्सल करायची म्हणून G80 सायकल कॅन्सल झाली आणि त्यानंतर ऑटोमॅटिक होमिंग G91 G28 X0 Y0 आणि Z0. M09 M05 याचा अर्थ कुलंट ऑन केलं ऑफ करायचं आहे, स्पिंडल ऑन केलं ऑफ करायचं आहे. M30 प्रोग्राम एंड आणि रिवाइंड. प्रोग्राम M30 वाजल्यानंतर आपला जो काही कर्सर आहे तो इथं G91च्या खाली येऊन उभा राहील. ओके, तर आज आपण G86 बोरिंग सायकल जी आहे या बोरिंग सायकलमध्ये येणारे वेगवेगळे पॅरामीटर, या बोरिंग सायकलसाठी लागणारे कोऑर्डिनेट
आणि बोरिंग सायकलच्या थ्रू बनणारा प्रोग्राम आणि या सायकलमध्ये G98 आणि G99 म्हणजेच इनिशियल लेवल आणि आर पॉईंट लेवलला टूल कशा प्रकारे जाऊन उभा राहतो आणि G96 ही जी काय सायकल आहे या सायकलचे ड्रॉइंगनुसार पॅरामीटर समजून घेतलेले आहे.